मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा जी बी स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे त्या 11 खुनाचे रहस्य, भाग दुसरा, लेखक धीरज कुमार साळुंके. पण गोष्ट सुरू करण्याआधी जर कोणी या कथेचा या अगोदरचा भाग पाहिला नसेल तर तो भाग पाहूनच हा भाग पाहण्यास सुरुवात करावी ही विनंती. चला तर मग अजिबात वेळ न घालवता गोष्टीला सुरुवात करूया. मी विचार करतच होतो की तोच माझ्या अंगावर काहीतरी पडले. मी त्याला झटका देऊन दूर ढकलले आणि घाबरून उठलो. बघतो तर काय, फरशीवर माझे मेलेले मांजर उभा होते. ते माझ्याकडे बघून गुरगुरत होते. मला काहीच कळत नव्हते की ते मांजर वापस कसे आले, कारण ते तर मेले होते. मी बेडवरून उठून त्या मांजरापासून दूर झालो. ते मांजर मला सैतान वाटत होते. मी त्याच्यावर टेबलवर ठेवलेला तांब्या फेकून मारला. तसे त्या मांजराने खिडकीतून बाहेर उडी मारली. मी धावत खिडकीकडे गेलो तर मांजर जमिनीवर निश्चित पडलेले दिसले. मेलं वाटतं, लुडकलं एकदाचं. मी मनातल्या मनात बोललो, पण क्षणात ते पुन्हा एकदा उठून उभारले. तंगड्या आणि शरीर उंचावून त्याने आळस दिला आणि म्याव म्याव करत तेथून निघून गेले. मला काही समजत नव्हते की मेलेले मांजर परत कसे आले आणि दुसऱ्या मजल्यावरून उडी मारून पडल्यावरही मेलं नाही. मांजर तळ्याच्या रस्त्याने गेले होते. मी त्याच रस्त्याकडे बघत होतो की तोच मला त्या रस्त्यावरून दुरून तीन व्यक्ती वाड्याच्या दिशेने येताना दिसले. काही अंतर पुढे येताच मला असे दिसले की त्यातले दोन पुरुष आहेत तर एक स्त्री आहे. काहीच वेळा ते खिडकीच्या 10-12 फुटांवर येऊन थांबले. तेव्हा मी बघितले की त्यात मला पूर्वी दिसलेली स्त्री जिने मला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि दुसरा माणूस ज्याने माझ्या मांजराचे मुंडके खाल्ले होते ते दोघेजण होते. त्यांच्यासोबत एक तिसरा व्यक्ती होता. मी त्याच्या चेहऱ्यावर टॉर्च मारली तेव्हा कळले की तो माणूस तर तोच आहे ज्याचा बळी मम्मीने माझ्यासमोर दिला होता. ते तिघेही माझ्याकडे रागात बघत होते. पण मला प्रश्न पडला की तो माणूस वापस कसा आला. त्याचा बळी तर मम्मीने माझ्यासमोरच दिला होता आणि त्याचा मृत्यू झाला होता. याचा अर्थ असा होता की तो त्याचा आत्मा किंवा भूत होते. ते भर पावसात भिजत थांबले होते आणि माझ्याकडे रागात बघत होते. मी पटकन खिडकी बंद केली आणि बेडवर जाऊन बसलो. मला हळूहळू सगळे उलगडायला लागले होते. माझ्या मम्मीने त्या माणसाचा खून केला म्हणून तो वापस आला होता त्याचा बदला घेण्यासाठी. पण मला प्रश्न पडला होता की मम्मीने त्याच्या मृतदेहावर विधी करूनही तो वापस कसा आला. मम्मीने तर त्याचे रक्त मृत्यू देवतेला चढवले होते. मग तरीही तो वापस कसा आला. पण मला हे समजत नव्हते की ती स्त्री आणि माझे मांजर खाणारा माणूस दोघे तळ्याकडून कसे आले. त्यांचा बळी मम्मीनेच तर दिला नसेल ना, मी मनातल्या मनात बोललो. कदाचित असे असू शकते की त्या स्त्रीचा आणि त्या माणसाचा खून आजोबांनी केला असावा पण त्यांचा विधी केला नसावा म्हणून त्यांचे आत्मे वापस आले आणि मी आणि मम्मी येथे आल्यावर त्या स्त्रीच्या आत्म्याने मला मारायचा प्रयत्न केला होता. पण त्या प्रयत्नानंतर मम्मीने माझ्या खिडकीला ताईत बांधले म्हणून ते आत्मे माझ्या खोलीत येऊ शकले नाहीत. कदाचित तिने तंत्रमंत्रांनी वाड्याच्या चारही बाजूंनी सुरक्षा कवच तयार केले असावे ज्याला ते आत्मे भेदू शकत नाहीत आणि म्हणूनच ते वाड्यापासून 10-12 फूट अंतरावर उभे राहत आहेत. मी मनातल्या मनात बोललो. माझ्या मनात जे काही प्रश्न होते त्याचे उत्तर आता फक्त माझी मम्मीच देऊ शकत होती. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मी मम्मीला या प्रकरणाविषयी विचारायचे ठरवले की ती स्त्री आणि तो माणूस कोण होते. दुसऱ्या दिवशी मी मम्मीच्या खोलीत गेलो. मम्मी मला बघून खूप खुश होती. मम्मी, त्या माणसाचं ठीक आहे ज्याने तुझ्यावर हल्ला केला, पण ती बाई आणि माझी मांजर खाणारा तो माणूस त्या दोघांच्या आत्मा इथे का भटकत आहेत आणि त्या बाईने मला मारायचा प्रयत्न का केला. आणि तू तर तुझ्यावर हल्ला करणाऱ्या माणसाचा विधी केला होता, तरी त्या माणसाची आत्मा वापस कशी आली. मी मम्मीला माझे प्रश्न विचारून टाकले. सगळं सांगते, असे म्हणत तिने सांगायला सुरुवात केली. माझ्यावर हल्ला करणाऱ्या माणसाचे रक्त चढवण्यासाठी मला वेळ लागला. मी रक्त चढवेपर्यंत रक्त गोठले होते, त्यामुळे त्या माणसाची आत्मा वापस आली आहे आणि ती बाई
ती माझी सावत्र आई होती, तिने लहानपणी मला मारायचा प्रयत्न केला होता, कारण तिची सर्व लेकरे जन्मतःच मरण पावत होती, तिला मी नेहमी डोळ्यात खुपत होते, त्यामुळे तिने मला मारायचा प्रयत्न केला। मी बाबांची एकुलती एक जिवंत मुलगी होती आणि बाबा मला गमावू शकत नव्हते, त्यामुळे तिने केलेल्या कृत्यामुळे रागात येऊन तुझ्या आजोबांनी तिचा खून केला आणि तुझ्या मांजराचे मुंडके खाणारा माणूस शैवर होता, तो या वाड्यातला नोकर होता, त्याने वाड्यात चोरी केली होती, त्यामुळे बाबांच्या माणसांनी त्याला मारहाण केली होती, ज्यात त्याचा मृत्यू झाला होता। त्या दोघांच्या मृतदेहावर विधी करताना काही चुका झाल्या असतील म्हणून त्या दोघांच्या आत्म्यांना मुक्ती मिळाली नाही आणि त्यांच्या आत्मा बाहेर आल्या। त्या दोघांच्या आत्म्यांनीच तुझ्या आजोबांचा जीव घेतला, मम्मी म्हणाली। तिच्या डोळ्यात अश्रू तरळले होते, माझ्या प्रश्नांची उत्तरे मला मिळाली होती, पण एक विचार माझ्या डोक्यात आला की या गावात आणि वाड्यात राहण्यात एवढा धोका आहे, तर मग इथे का राहावे? मम्मी, मला वाटतं की आपण हा वाडा आणि गाव सोडले पाहिजे, तुझे काका, त्यांची मुलं आणि हे अतृप्त आत्मे आपला जीव घेतल्याशिवाय शांत नाहीत बसणार। मी मम्मीला म्हणालो, कसं सोडून जाऊ हा वाडा, ही संपत्ती, या वाड्यात मी लहानाची मोठी झाली, माझ्या आई वडिलांच्या आठवणी या वाड्याशी जोडलेल्या आहेत आणि ही प्रॉपर्टी आता तुझी आहे, तू या प्रॉपर्टीचा मालक आहेस, ही प्रॉपर्टी मी दुसऱ्या कोणाला देऊ शकत नाही, तू राजकुमार आहेस या दौलतीचा। मम्मी मला म्हणाली, राजकुमार तेव्हाच बनेल ना जेव्हा मी जिवंत राहीन। मी मम्मीला म्हणालो, तुला मी काहीच होऊ देणार नाही, स्वतःचा जीव देईन पण तुला काहीच होऊ देणार नाही। मम्मी मला प्रेमाने जवळ घेत म्हणाली, असे म्हणताना तिचे डोळे ओले झाले होते। मला तेव्हा कळले की माझी मम्मी माझ्यावर किती प्रेम करते, एवढं प्रेम करणे साहजिकच होते कारण मी माझ्या मम्मीचे विश्वास होतो। मम्मीने माझ्या गळ्यात एक ताईत बांधले, ती म्हणाली की जोपर्यंत हे ताईत माझ्यासोबत आहे ते आत्मे माझे काहीच वाईट करू शकणार नाहीत, ते माझ्याजवळही फिरकणार नाहीत। काही वेळ मम्मीशी गप्पा मारून मी माझ्या खोलीत गेलो, स्वतःला खूप शिव्या दिल्या कारण मी माझ्या देवीसारख्या आईवर नाना प्रकारचे घाणेरडे आरोप लावले, तिला चेटकीन म्हणालो, खुनी म्हणालो। मला माझ्या बोलण्याचा आणि कृत्याचा पश्चाताप होत होता। दुसऱ्या दिवशी रात्री मला झोपच येत नव्हती, मी खिडकीत बसून बाहेर पडणारा पाऊस बघत होतो। आज खिडकी बाहेर कोणतेच आत्मे दिसत नव्हते, तळ्याकडे जाणारा रस्ता सामसूम पडला होता। मी घड्याळाकडे बघितले, रात्रीचे 12:30 वाजले होते। सहज मम्मीची आठवण आली, मी तिच्याशी जसं वागलो होतो त्यासाठी मला तिची माफी मागायची होती, त्यासाठी मी मम्मीकडे जायचे ठरवले कारण आता मम्मीची माफी मागितल्याशिवाय मला झोप येणार नव्हती। मी मम्मीच्या खोलीकडे गेलो, दरवाजा ठोठावला, खूप वेळ मम्मीला आवाज दिला पण आतून मम्मीचे काहीच उत्तर आले नाही। माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली, मी ताकद लावून दरवाजा आत ढकलला, आवाज करीत दरवाजा उघडला। मी आत बघितले तर मम्मी खोलीत कोठेच नव्हती, एवढ्या रात्री मम्मी कुठे गेली असेल, मी मनातल्या मनात विचार करू लागलो। पण त्याचवेळी माझी नजर मम्मीच्या पेंटिंगवर गेली, ती बेडवर ठेवली होती, रोज ती बेडसमोरील भिंतीवर टांगलेली असायची पण ती खाली कोणी काढली, मी विचार करत होतो। मी भिंतीकडे गेलो, काळजीपूर्वक त्या भिंतीकडे बघितले आणि त्या भिंतीवर हात ठेवला, तसे मला वाटले की ती भिंत लोखंडी आहे। मी सहज त्या भिंतीवर जोर लावला, तशी ती भिंत दरवाजासारखी आत सरकली आणि समोरचे दृश्य बघून मी आश्चर्यचकित झालो कारण तो एका रहस्यमयी खोलीत जाणारा दरवाजा होता। त्या खोलीत अंधार होता, मी बाहेरील कपाटात ठेवलेली विजेरी उचलली आणि चालू करून त्या खोलीत गेलो आणि बघतो तर काय, त्यात मध्यभागी एक अग्निकुंड होते, जादूटोना करायचे साहित्य होते, राख होती, कुंडात विस्त होता, तो पेटत होता, म्हणजे काही मिनिटापूर्वी तेथे लाकडी जळत होती। मी त्याच्या बाजूला बघितले तर लाकडी दांडक्यावर मला 4 काळ्या बाहुल्या लटकवलेल्या दिसल्या, त्या बाहुल्यांना मानवी शरीराचा आकार होता आणि त्यांना मानवी कपडे घातलेली होती। एका बाहुलीच्या अंगावर हिरवे लुगडे होते आणि त्याचा काष्टा घातलेला होता, दुसऱ्या बाहुलीला लुंगी गुंडाळलेली होती आणि तिच्या अंगावर बनियान होता आणि तिसऱ्या माणसाच्या अंगावर पांढरा सदरा होता। हे बघून माझ्या अंगावर सरकण काटा आला कारण त्या 3 बाहुल्या त्याच लोकांच्या होत्या ज्यांचे आत्मे मला खिडकीच्या बाहेर दिसत होते। काष्टा घातलेली ती बाई जिने माझ्यावर हल्ला केला होता, तो माणूस ज्याने माझी मांजर खाल्ली, तर तिसरा माणूस ज्याने मम्मीवर हल्ला केला होता,
मला एवढे तर माहीत होते की एखाद्या व्यक्तीवर जादूटोणा करताना त्याच्या शरीराच्या प्रतिकात्मक बाहुलीवर जादूटोणा केला जातो. याचा अर्थ असा होता की मम्मीने त्या तिन्ही लोकांवर जादूटोणा केला होता. म्हणजे मम्मी माझ्याशी खोटे बोलली, त्या बाईचा आणि दुसऱ्या माणसाचा खून मम्मीनेच केला, म्हणून तर त्यांचे आत्मे मला मारण्यासाठी मागे लागले होते. म्हणजे ती बाई मम्मीची सावत राई नव्हती, तो माणूसही वाड्याचा नोकर नसेल. मम्मीने नक्की त्या तिघांचा बळी चढवला की फक्त त्यांच्या मृतदेहाचे रक्त मृत्यूदेवतेला चढवले. मी मनातल्या मनात बोलत होतो. मम्मी दिवसभर खोलीचा दरवाजा बंद करून तेथे जादूटोणा करत होती, म्हणूनच मला तिच्या बडबड केल्याचा आवाज बाहेर ऐकू येत होता. आणि मी समजत होतो की ती कोणाशी तरी बडबड करतीये. तेथे चौथी बाहुली होती जी एका लहान मुलीची होती, म्हणजे नक्कीच मम्मी त्या लहान मुलीवर जादूटोणा करत होती. माझ्या डोक्यात मुंग्या आल्या. मम्मी वाड्यात नव्हती, याचा अर्थ ती नक्कीच त्या लहान मुलीला पकडण्यासाठी गेली होती. मी पटकन वाड्याच्या बाहेर आलो आणि बघतो तर काय, मम्मीची गाडी बाहेर नव्हती. याचा अर्थ ती अजूनही वाड्यात परतली नव्हती. मी तिला चंदनाच्या बागेतून तळ्याकडे जातानाही बघितले नव्हते, कारण मी इतका वेळ खिडकीतच बसलो होतो. याचा अर्थ ती अजूनही त्या मुलीला घेऊन आली नव्हती. मी आहे तसाच अनवाणी पायांनी गावात जाणाऱ्या रस्त्याने धावत सुटलो, कारण मी लहान मुलीचा बळी देताना बघू शकत नव्हतो. मी मम्मीला रोखण्यासाठी धावत होतो, पण गेटपर्यंत पोहोचताच मला मम्मीची गाडी दिसली जी रस्त्याच्या कडेला लावलेली होती. मी गाडीजवळ गेलो, आत बघितले तर आत मम्मी नव्हती, म्हणजे ती गाडीतून उतरून कुठेतरी गेली होती. वाड्यात तर ती आली नव्हती, मग गेली कुठे असेल, मी विचार करू लागलो. मी सहज रस्त्याच्या बाजूच्या जमिनीवर बघितले, तसे मला चप्पलचे निशान दिसले. ते निशान जंगलात जात होते. मम्मी जंगलात का गेली असेल, मी विचार करू लागलो. काही वेळ विचार करताच मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. ती नक्कीच त्या लहान मुलीला घेऊन या रस्त्याने तळ्याच्या काठावर गेली असेल. मी मनातल्या मनात बोललो आणि त्या पावलांचा पिछा करू लागलो. काही वेळ पिछा केल्यावर मी तळ्याच्या काठावर पोहोचलो. मी समोर बघितले आणि बघताच मम्मीने धारधार कोयता त्या लहान मुलीच्या गळ्यावर मारला. त्या मुलीचे रक्त मम्मीच्या चेहऱ्यावर उडाले, मुंडके दूर उडून पडले आणि तिचे शिर नसलेले धड जमिनीवर तडपू लागले. हे बघून माझ्या तोंडून किंकाळी निघाली. मला खूप मोठा मानसिक धक्का लागला होता, कारण माझ्या मम्मीने माझ्या डोळ्यांदेखत त्या लहान मुलीचा बळी दिला होता. हा धक्का मी सहन करू शकलो नाही आणि माझ्या डोळ्यांसमोर अंधार दाटला आणि मी बेहोश झालो. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी बेडवर होतो. मम्मी बाजूलाच बसली होती. तिला बघताच मी दचकून उठलो आणि बेडवरून खाली उतरलो. खुनी आहेस तू, तू त्या निर्दोष मुलीचा बळी दिलास, मी मम्मीला म्हणालो. बाळा शांत हो, मी तुला सर्व समजावते, ती मला म्हणाली. मला तुझं काही एक ऐकून घ्यायचं नाहीये. तू अजून एकदा मला मागच्या वेळेसारखी गोष्ट ऐकवशील. त्या लहान मुलीने तुझं काय बिघडवलं होतं की ती तुझ्या चुलत्यासाठी काम करत होती आणि तिनेही त्या माणसासारखं तुला मारायचा प्रयत्न केला आणि झटापटीत त्या लहान मुलीचा मृत्यू झाला, मी रागात मम्मीला म्हणालो. पण मम्मी फक्त माझ्यासमोर शांत उभी होती. ती माझ्याशी काहीच बोलत नव्हती. त्या बाईचा आणि माझे मांजर खाणाऱ्या माणसाचा बळी पण तूच दिलास ना, मी म्हणालो. नाही बाळा, मम्मी पुढे बोलणारच होती की मी तिला अडवले. किती खोटं बोलशील अजून, तुझ्या खोलीतून मी अंधाऱ्या खोलीत गेलो होतो, जिथे तू जादूटोणा करायचीस तेथे मी बाहुल्या बघितल्या त्या लोकांच्या. सांग का बळी देत आहेस त्या निर्दोष लोकांचा, मी मम्मीला विचारले. बाळा ऐक, मी वेळ आल्यावर तुला सर्व सांगेल, माझ्यावर विश्वास ठेव, ती मला म्हणाली. तुला सुंदर दिसायचं असेल ना, की तुला अमर बनायचं आहे, की तुला सिद्धी प्राप्त करायची आहे, अशी बळी देणारी निर्दयी बाई माझी मम्मी असू शकत नाही आणि मी अशा बाईजवळ राहू पण शकत नाही. मी जातोय तुला सोडून, मी तिच्यावर ओरडून बोललो आणि खोलीतून बाहेर पडलो. तू जर या डोंगराच्या खाली उतरला तर ते आत्मे तुला संपवतील, कारण मी तुझी आई आहे आणि तू माझा मुलगा. ते माझ्याशी बदला घेण्यासाठी तुला तडपवून तडपवून मारून टाकतील, मम्मी मागून मोठ्याने म्हणाली. असं काहीच होणार नाही, कारण माझ्या गळ्यात ताईत आहे, मी थांबून तिला म्हणालो. आहे, पण त्याची शक्ती फक्त या डोंगरापुरती मर्यादित आहे. तू डोंगराच्या खाली जाताच ते तुझा जीव घेतील, त्यामुळे तू वाडा सोडू शकत नाहीस, मम्मी म्हणाली. हे ऐकून मी एका जागी थांबलो. मी घाबरलो. वाड्याच्या बाहेर जाणं हे माझ्यासाठी ठीक नव्हते. का करते तू हे सर्व, काय भेटेल तुला हे सगळं करून, मी तिला विचारले. ते तुला कळेल नंतर,
मम्मी गंभीर आवाजात मला म्हणाली आणि तिच्या खोलीकडे निघून गेली। नंतर मीही माझ्या खोलीत गेलो। त्याच्या दुसऱ्या दिवशी रात्री मला ती लहान मुलगीही माझ्या खोलीच्या खिडकीबाहेर थांबलेली दिसली। ती इतर आत्म्यांसोबत पावसात भिजत उभी होती। ते सर्व माझ्याकडे रागात बघत उभे होते। ते कदाचित मला दोष देत होते की तुझ्या आईने आमचा जीव घेतला। ते मलाही संपवू इच्छित होते कारण मला मारून त्यांना माझ्या मम्मीला दुःख द्यायचे होते। मला काही समजत नव्हते की मम्मी अशी का वागते। जेव्हा ती बळी देते तेव्हा तिला या निरागस लोकांवर दया येत नसेल का? ती एवढी निष्ठूर कशी असू शकते? इतकी वर्ष मी तिला खूप मायाळू समजत होतो पण ती निष्ठूरच होती। तिचा स्वभाव मला हळूहळू उमजत होता। पप्पांनाही याच गोष्टीमुळे तिचा स्वभाव आवडत नसेल म्हणून कदाचित ते दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात पडले होते आणि त्यांनी मम्मीला सोडून दिले होते। विषय राहिला माझ्या आजी आजोबांच्या मृत्यूचा, तर त्यांचा खून मम्मीने केला की नैसर्गिक मृत्यू झाला हे अजूनही कोडेच होते। आणि माझे पप्पा जिवंत आहेत की त्यांचाही खून मम्मीनेच केला हेही कोडेच होते। त्या दिवसापासून बळी देण्याची मालिका सुरू झाली। मम्मी 3-4 दिवसाआड कारमधून लोकांना बेहोश अवस्थेत बांधून आणत असे आणि नंतर त्यांचा बळी तळ्याच्या काठी असलेल्या लांबलचक आयताकार काळ्या कुट्ट दगडाला देत असे। नंतर त्यांच्या धडातून निघणारे रक्त वाटीत भरून त्या दगडावर फेकत असे। विधी झाल्यानंतर ती धड आणि मुंडके एका पोत्यात घालून त्याला मोठा दगड बांधून नावेतून मृतदेह तळ्यात फेकून देत असे। आणि मी हे सर्व उघड्या डोळ्यांनी बघ्याची भूमिका करत होतो। मी मम्मीला अडवूही शकत नव्हतो कारण माझ्यात तिला अडवण्याची हिंमत नव्हती। तिने एका पाठोपाठ 11 निर्दोष लोकांची बळी दिले आणि मला माहीत असूनही मी काहीच करू शकलो नाही। ज्या व्यक्तींचा बळी मम्मी द्यायची त्यांची आत्मा दुसऱ्या दिवशी माझ्या खिडकीबाहेर दिसायची। त्या आत्मा माझ्याकडे क्रोधित नजरेने बघायच्या। पण एके दिवशी मी ठरवले की आता काही करून मम्मीला थांबवेल, तिला अडवण्याचा प्रयत्न करेल आणि तिने बांधून आणलेल्या व्यक्तीची सुटका करेल। एके दिवशी मी माझ्या खोलीच्या खिडकीत उभा होतो। बाहेर मुसळधार पाऊस पडत होता। मी मम्मीची वाट बघत खिडकीत उभा होतो कारण 1-1.5 तासापूर्वी ती वाड्यातून तिची कार घेऊन गेली होती। ती 12 बळी आणण्यासाठी गेली होती। मी तिच्या खोलीतही जाऊन बघितले होते, जेथे मला एक काळी बाहुली दिसली होती जिच्या अंगावर मुलीचे कपडे होते। तिचे केस लांबलचक होते। मी विचार करत होतो की ती मुलगी कोण असेल जिची बळी मम्मी देणार होती। काहीच वेळात मम्मीची कार वाड्याच्या मागे माझ्या खिडकीखाली येऊन थांबली। पावसाचा वेग आता कमी झाला होता। मम्मीने आज काळी साडी घातली होती, केस मोकळे सोडलेले होते। ती गाडीच्या डिक्कीकडे गेली आणि त्या मुलीच्या दोन्ही बगलेतून हातांची आडी घालत तिला डिक्कीबाहेर काढले। ती बेहोश होती। त्या मुलीच्या चेहऱ्यावर केस आले होते। तिला बघताच माझ्या डोक्यात मुंग्या आल्या आणि माझ्या हृदयाची धडधड वाढली कारण ती मुलगी शिवानी होती। तीच शिवानी जिच्यावर मी प्रेम करत होतो। पण तिला माझ्या मनातली गोष्ट सांगण्यापूर्वीच आजोबांनी मला बघितले होते। 4 वर्षापासून मी तिला बघण्यासाठी आतुर झालो होतो आणि आज ती मला अशा परिस्थितीत दिसली होती। माझी मम्मी चक्क आज तिचा बळी देणार होती। पावसामुळे बाहेर गुडघ्या इतके पाणी साचले होते। मम्मी शिवानीला त्या पाण्यातून तळ्याकडे खेचत घेऊन जात होती। शिवानीचे फक्त मुंडके चिखलाबाहेर होते, बाकी शरीर पावसाच्या पाण्यात आणि चिखलात होते। मम्मी आहे तेवढ्या ताकदीने तिला गुडघ्याभर पाण्यातून खेचत घेऊन जात होती आणि मी ते फक्त बघत होतो। माझ्या डोळ्यात पाणी आले कारण मम्मी तिचा आज बळी देणार होती। माझे हातपाय थरथरत होते। शिवानीला गमावण्याची भीती माझ्या मनात निर्माण झाली। तिचा हसरा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर येऊ लागला। तिचे हसणे माझ्या डोळ्यांत घुमू लागले। तिचे माझ्या डोळ्यात बघणे, मला आवाज देणे, आमच्या लहानपणापासूनच्या सर्व आठवणी माझ्या डोळ्यांसमोर येऊ लागल्या। 9वीत जेव्हा मी तिचा हात पकडला होता आणि ती लाजली होती ही गोष्ट मी अजूनही विसरलो नव्हतो। 10वीत जेव्हा मी तिचा हात पकडून तिला बोलण्यासाठी माझ्या खोलीत गेलो होतो आणि माझ्या भावना तिला सांगणार होतो, तेव्हा तिच्या चेहऱ्यावरची भीती मी पाहिली होती। तिच्या हृदयाची धडधड माझ्याविषयी तिच्या मनात असलेल्या प्रेमाच्या भावनेमुळेच वाढली होती। तिच्या डोळ्यात आणि वागण्यातून माझ्याविषयी तिच्या मनात असलेले प्रेम मी सहज बघू शकत होतो। मी न बोलताच तिला माझ्या भावना समजल्या होत्या, म्हणूनच तिने मला मिठी मारली होती। पण पुढे काही बोलण्याआधीच माझे आजोबा तेथे आले होते आणि माझ्या प्रेमाची कहाणी जवळपास संपल्यात जमा झाली होती।
पूर्वीच्या सगळ्या घटना माझ्या डोळ्यांसमोर आल्या, जुन्या आठवणी ताज्या झाल्या। मी शिवानीवर खूप प्रेम करत होतो आणि शिवानीही माझ्यावर प्रेम करत होती। मनात आले की जर आज शिवानीचा मृत्यू झाला तर त्याला कारणीभूत फक्त मी आणि मीच असेन। मनात विचार आला की तिच्या मृत्यूनंतर मी स्वतःच्या नजरेत गुन्हेगार म्हणून कसा जगू शकेन। मुळात तिच्याशिवाय मी जगू शकणार नाही, नाही मी शिवानीशिवाय जगू शकणार नाही। शिवानी माझं प्रेम आहे, मी तिला असं निर्दयी बाईच्या हाती मरू देऊ देणार नाही, मला तिला वाचवावंच लागेल, मी मनातल्या मनात म्हणालो। मी समोर खिडकीतून बाहेर बघितले तर मम्मी तळ्याच्या रस्त्यावरून नाहीशी झाली होती। कदाचित ती तळ्याच्या काठी असलेल्या त्या सैतानी आयताकार दगडासमोर पोहोचली असावी। मम्मी माझे काहीच ऐकणार नव्हती, कारण मला माहीत होते की बळी देण्याचा एक ठराविक वेळ असतो, त्याच वेळेत बळी द्यावा लागतो आणि एवढ्या कमी वेळेत मम्मीला दुसरा बळी भेटणार नाही। त्यामुळे काही करून शिवानीचा बळी देणारच। आणि मम्मीला असे काही मंत्र ज्ञात होते की जे बोलताच समोरचा व्यक्ती बेहोश होतो। मम्मी मलाही बेहोश करण्याचा प्रयत्न करेल आणि मी बेहोश होताच ती शिवानीचा बळी देईल, त्यामुळे तिला मृत्यूचा धाक दाखवणे हाच उपाय आहे असे मला वाटले। म्हणून मी माझ्या आजोबांच्या खोलीकडे गेलो। खोलीला कुलूप होते, मी घरातल्या हातोड्याने ते कुलूप तोडले आणि खोलीत गेलो। मी त्यांच्या खोलीत शॉटगन शोधू लागलो। आजोबांची शॉटगन माझी आवडती बंदूक होती, त्यांनी 10वीच्या उन्हाळ्यात मला ती चालवायला शिकवली होती। काही वेळ शोधल्यानंतर ती मला बेडच्या कप्प्यात दिसली। मी ती बाहेर काढली, शॉटगनच्या गोळ्या घेतल्या आणि धावत वाड्याबाहेर पडलो। बाहेर मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली होती। गुडघ्यावर पाण्यातून मी पावले उचलीत तोल सांभाळत चालत होतो। हातपाय थरथरत होते, डोळ्यात पाणी जमा झाले होते। मनात शिवानीला गमवण्याची भीती होती। देवाकडे एवढीच प्रार्थना करत होतो की मी पोहोचेपर्यंत शिवानी जिवंत असावी। डोक्यावर पावसाचे टपोरे थेंब पडत होते, आकाशात विजांचा कडकडाट होत होता, तरी मी चिखलातून वाट काढत तळ्याच्या रस्त्याने चालत होतो। चिखलात पावले रुतत होती, त्यामुळे चालण्याचा वेग कमी झाला होता, पावले जड झाली होती। काही वेळात मी कसाबसा तळ्याच्या काठापर्यंत बांधलेल्या आडोशापर्यंत पोहोचलो। मम्मी माझ्या डोळ्यासमोर होती, ती अग्नीसमोर बसून त्या सैतानी दगडासमोर मंत्र पुटपुटत होती। शिवानी मम्मीच्या मागे जमिनीवर बांधलेल्या अवस्थेत पडलेली होती। ती शुद्धीवर आली होती, तिचे तोंड बांधलेले होते आणि ती सुटकेसाठी ओरडण्याचा प्रयत्न करत होती, शरीर हलवत होती। मम्मी, मी जोरात ओरडलो। तशी मम्मी उठली, तिने खाली ठेवलेला फुलांचा हार आणि बुक्का उचलला आणि शिवानी जवळ गेली। तिने बुक्का शिवानीच्या माथ्यावर लावला। मम्मी थांब, शिवानीला सोड, मी मम्मीवर दुरून शॉटगन रोकून बोललो। नाही बाळा, मी हिला सोडू नाही शकत, ही शेवट बळी आहे आणि या विधीचा शेवट दिवस आहे, ती मला म्हणाली आणि पुढे वळून तिने खाली ठेवलेला कोयता उचलला। मम्मी, मी तुला नीट सांगतोय, शिवानीला सोड, मी मम्मीवर जोरात ओरडून बोललो। नाही सोडू शकत, तो बघ लालचंद्र, तो काहीच मिनिटात लाल रंगाचा पांढरा होईल आणि या वेळेत जर मी हिचा बळी नाही चढवला तर मी माझं सर्वस्व गमवेल, मम्मी हातातला कोयता माथ्याला लावत म्हणाली आणि तिने मंत्र म्हणायला सुरुवात केली। सर्वस्व? कोणतं सर्वस्व? ही प्रॉपर्टी की तुझी तंत्रविद्या? नाही मम्मी, मी तुला शिवानीचा बळी देऊ देणार नाही, मी मम्मीला म्हणालो। पण का? मी इतक्या लोकांचा बळी दिला पण तू मला रोकायचा प्रयत्न नाही केलास, मग आज अचानक मला बंदूक दाखवून तू का रोकत आहेस? मम्मीने मला विचारले। कारण मी तिच्यावर प्रेम करतो, मी तिला मरू देऊ शकत नाही, मी तिला म्हणालो। ती ऐकून मम्मी हसली आणि म्हणाली, पण ही तर दुसऱ्या मुलावर प्रेम करते आणि बहुतेक दोघे लग्न पण करणार आहेत। मी काही वेळ शांत उभा राहिलो, मला हे ऐकून खूप वाईट वाटले। खोटं बोलतेस तू, तुला कसं माहीत आहे? मी तिला विचारले। हिचं पोट बघ, इंचभर बाहेर आलंय, मम्मी शिवानीच्या पोटावर इशारा करत म्हणाली। मी बघितले तर मला जास्त काही उभार जाणवला नाही। ते तुला नाही कळणार, इट्स जस्ट वुमन थिंग्स, ती हसत म्हणाली आणि तिने शिवानीचा बळी देण्यासाठी कोयता हवेत उचलला। मम्मी थांब, नाहीतर मी तुझ्यावर गोळी, मी पुढे बोलणार होतो पण मी नकळत थांबलो। काय, तू माझ्यावर गोळी झाडणार आहेस? मी तुला जन्म दिला, तुला लहानाचं मोठं केलं आणि तू या मुलीसाठी माझ्यावर गोळी झाडणार आहेस? मम्मी भाऊक होऊन मला म्हणाली। नाही सोडणार हिला, असे म्हणत मम्मीने पुन्हा एकदा हवेत कोयता उगारला। मम्मी थांब, मी म्हणालो पण मम्मी थांबली नाही।
माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता आणि मी तिच्यावर गोळी झाडली. ती गोळी तिच्या डोक्यात लागली आणि क्षणात तिच्या डोक्याचे चितडे उडाले. तिचे बिना मुंडक्याचे शरीर हातात कोयता घेऊन जमिनीवर कोसळले. मी रागात तिच्याकडे बघत होतो. तोच माझी नजर शिवानीवर गेली. ती सुटण्यासाठी धडपड करीत होती. मी हातातली बंदूक खाली फेकली आणि तिच्याकडे धावत गेलो. मी तिचे दोरीने आवळलेले हात सोडले. शिवानी, तू ठीक आहेस ना? मी तिला विचारले. मला वाटले की ती मला बघून माझ्या गळा पडेल, पण ती अचानक जागेवरून उठली. तिने मम्मीच्या डेड बॉडीकडे बघितले आणि ती वेड्यासारखी धावत सुटली. मी तिला मागून आवाज दिले, पण ती थांबली नाही. मला वाटले की कदाचित शिवानीने माझ्याविषयी गैरसमज करून घेतला. तिला असे वाटत आहे की मी तिचा बळी देईन. माझे मन निराश झाले आणि ते सर्व झाले होते माझ्या मम्मीमुळे आणि त्या सैतानी दगडामुळे. मी त्या दगडावर लात मारली. त्याच दगडाला मम्मी रक्त चढवीत होती, पण त्या दगडाकडे बघून मला असे समजले की तो दगड नसून एक दगडी पेटी आहे. मी त्या पेटीची पाहणी केली. मला असे दिसले की त्यावर दगडी दरवाजा अंतरला आहे. मला बघायचे होते की मम्मी कोणत्या मृत्यूदेवतेला रक्त चढवीत होती आणि मृत्यूदेवतेची मूर्ती अखेर असते कशी. म्हणून ताकद लावून मी त्याचा दरवाजा बाजूला सारला आणि आतले दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्यात माझा मृतदेह होता. हो, तो मृतदेह माझाच होता. मला काही समजत नव्हते की हे कसे शक्य आहे, कारण मी तर बाहेर उभा आहे. मग माझे शरीर त्या पेटीत काय करत आहे? तेव्हा हळूहळू मला सर्व प्रकार समजायला लागला. तो दिवस ज्या दिवशी माझा अपघात झाला होता, ट्रक आणि कारच्या मधून बाईक काढताना मी ट्रकच्या चाकाखाली गेलो होतो. एकाच क्षणात ट्रक माझ्या डोक्यावरून आणि शरीरावरून गेला आणि माझ्या शरीराच्या चिंध्या झाल्या. माझ्या डोळ्यांसमोरून चित्र गायब झाले. त्रासाशिवाय काहीच जाणवत नव्हते, न कोणता आवाज, न दृश्य. आणि नंतर मी बेहोश झालो. जेव्हा डोळे उघडले तेव्हा ठीक या वाड्यात उठलो. म्हणजे याचा अर्थ माझा अपघातात जागीच मृत्यू झाला होता. तरी मला समजत नव्हते की एवढ्या भयानक अपघातातून मी एवढा लवकर बरा कसा झालो. का मला त्रास जाणवत नव्हता? का मला धड भूक आणि तहान लागत नव्हती? का मला रात्री झोप लागत नव्हती? पण सूर्याची किरणे पडताच मी झोपी जात होतो आणि रात्री भूतासारखा उठत होतो. का मला मेलेल्या लोकांचे आत्मे दिसत होते? का माझी मांजर मी तिला उचलताच म्याव म्याव करत ओरडत होती, कारण तिला उचलताना कोणीच दिसत नव्हते? आणि का मला माझी मेलेली मांजर दिसली? मला हेही समजले होते की का ते आत्मे माझ्याकडे क्रोधित नजरेने बघत होते, कारण माझ्या मम्मीने माझ्यासाठी त्यांचा बळी दिला होता. ते माझ्या आत्म्याला त्रास देऊ इच्छित होते, पण मम्मीच्या मंत्रांमुळे ते मला स्पर्शही करू शकले नाहीत. माझ्या मम्मीचे माझ्याशिवाय या जगात दुसरे कोणीच नव्हते, त्यामुळे तिने मला पुनर्जीवित करायचे ठरवले. तिला पहिल्यापासूनच काळी जादू ज्ञात होती, त्यामुळे तिला आत्मे दिसत होते. तशीच तिला माझी आत्मा दिसली. मला पुनर्जीवित करण्यासाठी तिने लोकांचे बळी देण्याचे ठरवले. नेदुगुनाम हे गाव त्यासाठी एकदम ठीक होते. डोंगरावर आजोबांचा वाडा होता, त्यामुळे अडथळे येणार नव्हते. शिवाय मला कळू नये की माझा मृत्यू झाला आहे म्हणून तिने वाड्यात नोकरी ठेवले नव्हते. मला समजू नये की माझा मृत्यू झाला आहे म्हणून तिने खूप प्रयत्न केला आणि तिने मलाही विधीची गोष्ट यामुळे सांगितली नाही, कारण जर तिने मला सांगितले असते की माझा मृत्यू झाला आहे आणि ती लोकांचा बळी मला जिवंत करण्यासाठी देत आहे, तर ती पूर्ण विधी खंडित झाली असती आणि तिला तो विधी पुन्हा सुरुवातीपासून करावा लागला असता. मला जेव्हा समजले की माझी मम्मी हे सर्व माझ्यासाठी करत होती, तेव्हा मला रडू फुटले, कारण मी तिला निर्दयी बाई समजत होतो की स्वतःच्या इच्छेसाठी लोकांचा बळी देत होती. पण ती देवी होती, मला ती कधी समजली नाही. तिचे प्रेम मी कधी समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. ती मला सांगत होती की वेळ आल्यावर मी तुला सर्व सांगेन. ती मला हे सुद्धा म्हणाली होती की जर मी हा शेवटचा बळी दिला नाही तर मी माझे सर्वस्व गमावेल. पण मला तिचे बोलणे समजलेच नाही की मी म्हणजे तिचे सर्वस्व आहे. मी माझ्या मम्मीवर कधी विश्वास ठेवलाच नाही. मी तिला चेटकीन म्हणालो, माझ्या आजी आजोबांच्या मृत्यूचा आरोप मी तिच्यावर लावला. मी तर हेही म्हणालो की तिच्यामुळे माझे पप्पा मला सोडून गेले, पण खरे तर हे होते की माझे पप्पाचे दुसऱ्या स्त्रीसोबत अनैतिक संबंध होते आणि त्यांना माझ्यापासून आणि मम्मीपासून सुटका पाहिजे होती.
म्हणून जादू टोण्याचे कारण बनून आम्हाला सोडून गेले। ते त्यांच्या संसारात इतके रंगून गेले की ते मला भेटण्यासाठी कधीच आले नाहीत। आणि मी मम्मीवर आरोप लावला की तिने माझ्या पप्पांचाही खून केला असेल, पण ती काहीच बोलली नाही। तिने सर्व काही सहन केले, एकट्यात जाऊन ती माझ्यासाठी रडली, पण मला तिचे दुःख जाणवले नाही। किती अभागी होतो मी की मला माझ्या मम्मीची माया समजली नाही। मी एका मुलीसाठी माझ्या मम्मीची हत्या केली, माझी मम्मी बळी देऊन ते रक्त माझ्या मृतदेहाला पाजत होती, ज्यामुळे माझे तुकडे तुकडे झालेले शरीर पुन्हा एकदा नवीन होत होते आणि ते पूर्ण आहे तसे झाले होते। ही 12वी बळी देताच माझा आत्मा माझ्या शरीरात गेला असता आणि मी पुन्हा एकदा जिवंत झालो असतो। जर मी माझ्या मम्मीवर विश्वास ठेवला असता तर आज मी जिवंत असलो असतो। याच पश्चातापात मी अजूनही 17 वर्षापासून मी याच वाड्याच्या परिसरात एकटाच भटकत आहे। मातृहत्येच्या पापामुळे माझ्या आत्म्याला मुक्ती मिळालीच नाही, पण माझ्या मम्मीची आत्मा इतकी पवित्र होती की तिला मुक्ती मिळाली। तिने तिचे आयुष्य घालवले फक्त मला जिवंत करण्यासाठी आणि मी पापी माणसाने तिचीच हत्या केली। परिणामी मी इथेच युगे युगे आत्मा बनून भटकणार माझ्या पापाचे प्रायश्चित्त करत। मित्रांनो, आज पुरतं एवढंच। तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा। तुमच्यापैकी बरेचसे जण व्हिडिओ लाईक न करताच पळून जातात, पण हा जर व्हिडिओ तुम्ही लाईक केला तर मला जरा बरं वाटेल आणि असेच भारी भारी व्हिडिओ बनवायची माझ्यात एनर्जी येईल। त्यामुळे नक्की लाईक करा आणि अजूनही कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटी ती मात्र दाबायला विसरू नका, देवाची घंटी आहे ती। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक आगळीवेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात।